काय करतो, कपाट आहे त्यामध्ये माशा वगैरे बसून त्यासाठी आम्ही तो पेढा कपाटामध्ये ठेवतो आणि तो पेढा मग आमचा पुढे टेबलावर लावला जातो. रोज 1 क्विंटल पेढा आमचा कटतो. भट्टी पण आहे, अशी लाकडाची भट्टी पण आहे आमची आणि गॅसवर मशीन पण आहे. आम्ही दोन्ही प्रक्रिया करत असतो रोज. सकाळी 6 वाजेपासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत आमचा व्यवसाय चालू असतो. बनवण्याची क्रिया 4 वाजेपर्यंत चालू असते आणि विकण्याची क्रिया आमची 11:30 ते 12 वाजेपर्यंत रात्री चालू असते. नमस्कार, मी मंगेश विठ्ठल मेकले, प्रभाग समन्वयक चिकलठाण. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानाअंतर्गत स्थापन झालेला श्री स्वामी समर्थ समूह यांनी एक पेढ्याचा उद्योग व्यवसाय मोठ्या चिकाटीनं आणि मेहनतीनं उभारी केलेला आहे. तर त्या ताईकडून आपण थोडक्यात याची माहिती व प्रक्रिया जाणून घेऊया. ताई, सर्वात अगोदर तुमचा ओळख परिचय करून द्या. माझे नाव सारिका गणेश पवार, वासडी, तालुका कन्नड, औरंगाबाद जिल्हा. वर्षा आबराव पवार. तुमच्या समूहाचं नाव काय म्हटले ताई? श्री स्वामी समर्थ बचत गट. तुमचा समूह कधी स्थापन झालेला आहे? 3 वर्षापूर्वी. आणि तुम्ही बँक कर्ज वगैरे काही घेतलेलं आहे का? हो सर, 3 लाख रुपये 3 घेतले. लाख रुपये. हो. अच्छा. मग त्याच पैशातून तुम्ही जे केलेला आहे व्यवसाय, त्यात तुम्ही काय काय मशिनरी वगैरे घेतलेल्या आहे त्या सांगू शकता का? आम्ही पेढ्याचं मशीन घेतलंय, पुन्हा भट्टावर आम्हाला कढई हवी होती, कढई पण घेतली आहे, कौचा वगैरे असे 2-3 साहित्य घेतले आम्ही. ठीक आहे. तर साधारणतः हा दुधापासून तुम्ही पेढा बनवता, बरोबर आहे का? त्यामध्ये तुम्ही तुमची प्रक्रिया आम्हाला सांगू शकता का? कशा पद्धतीनं तुमचा दिनक्रमांक राहतो तो आम्हाला सांगा. हो सर, आम्ही अगोदर कॅन येते, ती कॅन आम्ही मशीनमध्ये बघतो. मग त्यासाठी गॅस आणि लाईट हवं असतं. मग तो आटत असतो. आटलं की दूध त्यामध्ये आम्ही साखर टाकतो. बाकी काही मिलावट होत नाही. आणि ते साखर टाकल्यावर त्याची चाचणी वगैरे व्यवस्थित घेतो आणि त्याचा पेढा तयार होतो. म्हणजे समजा आपण अगोदर सर्वात पहिले दूध घ्यायचं, दूध आपण भट्टीवरती गरम करायचं. तर या भट्टीपाशी घ्या. तुम्ही बघू शकता या पद्धतीनं आता सध्या लाईव्ह भट्टी चालू आहे. त्या भट्टीमध्ये दूध उकळतंय. ते दूध उकळून घ्यायचं. ते आपल्याला साधारणतः किती, हे जे दूध तुम्ही आता कढईमध्ये टाकलं, हे साधारणतः किती लिटर असेल? हे 40 लिटर दूध आहे सर. याला 2 घंटे लागतात आटायला. अच्छा, 2 घंट्यासाठी आपण ते असं गरम भट्टीमध्ये तापवत राहायचं, आटवायचं. त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया कशी राहणार आहे? त्यामध्ये साखर टाकायची आणि पेढ्यासारखी चाचणी घ्यायची आणि मग त्याला उतरून घेते. या पद्धतीनं साखर टाकल्याच्या नंतर त्याला हटवायचं. हो सर. हटवल्याच्या नंतर काय नाही, मग काढायचं, पराती वगैरे भरायच्या आणि कपाटामध्ये नेऊन ठेवायचं. ठीक आहे. आता ताई, तुम्ही याच्यामध्ये साखर टाकली, ही आपल्याला किती वेळेस हटवावं लागते व किती तास दूध गरम करावं लागतं? 2 तास. 2 तास का? हो. अच्छा. मग त्यानंतर ह्या मशिनरी मध्ये आपण काय करतो ताई, ते सांगा बरं आम्हाला. मध्ये पण आम्ही दूध टाकतो. दूध टाकल्यानंतर हे बघा, हा गॅस लावतो. मग इथून गॅस चालू होतो, तिथे लाईट असते फिरण्यासाठी आणि आटण्यासाठी गॅस असतो. मग ते दूध आटून आटून घट होतं. त्याला घट झाल्यानंतर साखर टाकतो आणि चाचणी घेऊन पेढा काढतो. ठीक आहे. आता आपण जो अगोदर पेढा बनवलेला आहे, आपण तो बघूया, तो कशा पद्धतीनं बनवलेला आहे. आमचा पेढा असतो सर.
तुम्ही बघू शकता या पद्धतीनं आज ताजा पेढा ताईनं बनवलेला आहे. तर त्या पेढा कशा प्रक्रियेत बनवलेला आहे अहो किती वेळ त्याला ठेवावं लागतं ते आपल्याला थोडक्यात ताई सांगतील. हा पेढा आम्ही मशनीमधनं काढलाय आणि त्यानंतर आम्ही पराती भरून ठेवलाय. तो साधारण आमचा म्हणजे 8 दिवस पेढा चालतो, पण आम्हाला 1 दिवसामध्ये एवढा पूर्ण पेढा लागतो. साधारण 400 लिटरचा पेढा आमचा रोज खपतो. 400 लिटरचा मग अंदाजे हा किती किलोचा पेढा बनतो ताई? हा पेढा सर आमचा आता हा आहे समजा 40 आणि 40 80 लिटरचा पेढा आहे या 4 पराती. त्यानंतर इथे पण कपाट भरलेलं आहे आमचं. या पद्धतीनं तुम्ही बघू शकता यामध्ये आपल्या ड्रॉवर मध्ये केलेले आहेत आणि विविध प्रकारचे विविध टेस्टीचे आणि क्वालिटीचे पेढे त्यांनी ठेवलेले आहेत. त्या पद्धतीनं ताईकडून आपण जाणून घेऊया. हा पेढा सर आमचा 3 क्वालिटीचा असतो. एक मलाई पेढा म्हणून असतो. तो ₹90 पावशेरचा असतो आणि त्यापेक्षा थोडा लो असतो तो 80 असतो आणि अजून थोडा लो असतो तो ₹60 पावशेर असतो. असं आम्ही 3 प्रकारचे आणि ह्यासाठी आम्ही ड्रॉप केलेले. त्यावरती धूळ बसू नये, माशा वगैरे काही बसू नये. त्यासाठी आम्ही या पद्धतीने हा पेढा व्यवस्थित ठेवतो आणि गिऱ्हाईकांना सप्लाय करतो. तर ठीक आहे ताई, हे लावून घ्या. धन्यवाद. आता आपण बघू शकतो इथं समोर काउंटर वरती आलेलो आहोत. ताईनं वेगवेगळ्या क्वालिटीचे 3 प्रकारचे पेढे इथं ठेवलेले आहेत. त्या पद्धतीने त्याची रेट व पॅकेजिंग कशा पद्धतीने करताय व विक्री कशा करताय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर आम्ही तो तुम्हाला अगोदर दाखवला कपाटामध्ये पेढा तयार झालेला तो इथे पण आहे. तो पेढा आम्ही ह्या पद्धतीने पावशेरची पॅकिंग असते. ही पावशेरची पॅकिंग आहे. पुन्हा 10चे कोप आहे, अर्धा किलोची पॅकिंग आहे. अशा विविध प्रकारे आम्ही पेढा पॅकिंग करतो आणि हॉटेल श्री गणेशचा पेढा आवर्जून लोकं डेली खाण्यासाठी म्हणजे येतातच. लांबचे असो, जवळचे असो हॉटेल श्री गणेशला नक्की भेट देतात आणि मगच जातात. आणि अशीच एक ब्रँच आम्ही मनमाड शहरामध्ये पण उपलब्ध केलेली आहे. आणि आमचा पेढा खूप आवडीने खातात लोक. तर ताई कोणाला ऑर्डर वगैरे करायचं असेल तर तुम्ही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या व तुमचा ॲड्रेस पुन्हा एकदा आमच्या प्रेक्षकाला नक्की सांगा. अशा पद्धतीने आमचा पेढा पॅकिंग असतो. हा पेढा आम्ही बाहेरगावी किंवा गावामध्ये पण सप्लाय होतो. आमच्या पेढ्याला जास्ती रिस्पॉन्स आहे. एकदा नक्की भेट द्या आणि आमचा मोबाईल नंबर आहे 90 490 16 440. ह्या नंबरवर कॉल करा. कधीही एनी टाईम आमच्या इथे तुम्हाला पेढा उपलब्ध मिळेल. हॉटेल श्री गणेशचा पेढा, कन्नड, औरंगाबाद जिल्हा. तशीच दुसरी ब्रँच मनमाड, बवळीवाडा, ललित पेढा गुरुद्वाराच्या पाठीमागे उपलब्ध आहे. धन्यवाद. तर आज आपण इथं व्हिजिट करण्यासाठी उद्देश असा होता की महिला स्वयंसहायता समूहातील महिलांनी एक चिकाटीनं एवढा मोठा उद्योग व्यवसाय उभारणी केलेला आहे. त्या पद्धतीनं आपण इथं आलेलो आहोत वासोडी ग्रामपंचायतमध्ये, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर इथे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पेढे इकडं सगळीकडेच बनत असतात. त्यामधून आपण एका ह्या श्री गणेश हॉटेल श्री गणेश हा पेढ्यासाठी या ताईंचा उद्योग व्यवसाय वाढण्यासाठी आपण निश्चितच सहकार्य करावा आणि त्यामध्ये आपली जी काही जास्तीत जास्त ऑर्डर वगैरे असतील तर ती ताईला अपेक्षा आहे की मिळावा. त्याबद्दल धन्यवाद.